नमस्कार. मी प्रणव जोशी. कालाघोडा फेस्टिवल 2025 मध्ये दुभंग नावाचं एकल नाट्य सादरीकरण मी करणार आहे. ह्या दीर्घांकाचं लेखन डॉक्टर समीर मोने यांनी केलेलं असून मिलाप थिएटर टुगेदर या संस्थेद्वारे याची निर्मिती केलेली आहे. दुभंग हा दीर्घांक मूळतः सुनील दत्त यांच्या चित्रपटावरनं प्रेरित आहे. माणसाच्या मनाचे कंगोरे उघडत जात, त्याला आठवणींच्या पातळीवर किती खोल घेऊन जाता येईल, ह्याचं एक इंटेन्स सादरीकरण या दीर्घांकामध्ये तुम्हाला बघायला मिळेल. दिनांक 30 जानेवारी रोजी संध्याकाळी 7 वाजता वाय-बी ऑडिटोरियम मुंबई इथे हे सादरीकरण होणार आहे. द क्युरेटर्स ऑफ थिएटर भाविक शहा आणि रवी मिश्रा यांनी मला ही संधी दिल्याबद्दल मनापासून आभार. दुभंग दिनांक 30 जानेवारी रोजी संध्याकाळी 7 वाजता वाय-बी ऑडिटोरियम मुंबई, काला घोडा फेस्टिवल. नक्की या. थँक्यू.